आपला आजचा मोदक सिरीज मधील 7वा मोदक आहे। गणपती बाप्पाच्या मानाचा मोदक म्हणजे उकडीचा मोदक। तर चला वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया। हे बघा इथं ओला नारळ घेतलेला आहे। बघा काळा वरचा भाग काढून टाकलेला आहे आणि आतला पांढरा भाग घेतलेला आहे। तर आपण आता हे खिसणीने खिसून घेऊया। वरचा काळा भाग टाकून दिलाय म्हणजे मी तो भाजीसाठी वापरलेला आहे बरं का, नाहीतर म्हणताल टाकून कसा काय दिला। मी इथे मीडियम साईजच्या खिसणीने खिसलेले आहे बरं का। जर तुम्हाला बारक्या खिसणीने म्हणजे तुम्हाला बारका खिस आवडत असेल तर तुम्ही बारक्या खिसणीने पण खिसू शकता। तर अशा प्रकारे आपला ओला नारळ खिसून झालेला आहे। साधारणतः 2 वाटी खिस पडलेला आहे। तर इथं गॅसवर पॅन ठेवला होता गरम करायला अगोदरच, तर त्याच्यात 2 चमचे तूप टाकून घेते आणि मग अशी तो खिसलेला ओला नारळ आहे तो एक टाकून घ्यायचा त्याच्यात तुपात। आता छान मस्त असा 3 ते 4 मिनिटं तो परतून घ्यायचा आहे ओला नारळ। इथे पण मी 2 वाटीचा ओला नारळ वापरलेला आहे, म्हणजे आपल्याला परफेक्ट प्रमाणानुसारच सगळं सामान वापरायचं आहे, म्हणजे त्याची टेस्टही छान राहते आणि आपलं रेसिपी खूप छान होते। आता ओला नारळ परतून आलेला आहे तर त्याच्यात 1 वाटी गुळाचा एक ॲड करायची। गुळ पण टाकून आता आप टाकलेला आहे, आता तो आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय। खोबरं आणि गुळ परतत असताना माझा तो येलो कलरचा चमचा तुटलेला आहे बरं का मध्येच, म्हणून मी हे उलटाने घेतलेले परत आणखीन वापरायला। जसं मिक्स करेल तसं त्याचा कलर चेंज होईल। बघा बघू शकता कलर चेंज होत आलेला आहे आणि गुळाचं पाणी सुटलेलं आहे कडेनी। गुळ आणि ओला नारळ आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, तर त्याच्यामध्ये 1 चमचा खसखस टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा वेलची पावडर एक टाकायची आणि ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता हे 2-2 घेतलेले आहेत आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता ड्रायफ्रूट। आता हे सगळं 5 ते 6 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय। हे बघा बघू शकता पूर्ण कलर चेंज झालेला आहे, आपलं सारण परतून झालेलं आहे। आता गॅस बंद करून ते थंड होईपर्यंत आपण इकडे पीठ मळून घ्यायचंय आपल्याला। तर इथं कढई तापत ठेवली होती, तर त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी टाकायचे, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा गावरान तूप वापरलेले मी इथं, तर ते टाकायचे। बघा आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तर त्याच्यात 1 वाटी तांदळाचं पीठ टाकते। आता तेही छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। हे बघा ते बऱ्यापैकी मिक्स झालेले, पाणी आणि तांदळाचं पीठ असं बऱ्यापैकी मिक्स झालेले, तर आणखीन आपण 1 वाटी तांदळाचं पीठ ॲड करायचंय। मी मागच्या वर्षीच्या गौरी गणपतीच्या डेकोरेशनचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर जस्ट आता 10-15 दिवसापूर्वी बहुतेक टाकलेला आहे। तर इको फ्रेंडली गौरी गणपती असल्यामुळे मला त्याबद्दल बक्षीसही मिळाले, तर तुम्ही तो नक्की बघा। गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची बरं का, इथे पण गॅस मोठा नाही करायचा। हे बघा आता पीठ बऱ्यापैकी आपलं झालेले आणि गॅस बंद करूनच आपण त्याच्यावर झाकण ठेवायचे, तर 5 मिनिटं एक झाकण ठेवायचे ते। हे बघा 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता चांगलं पीठ चांगलं वाफवलेलं आहे, तर आता ते आपण एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे। तर ताटलीला ऑलरेडी मी पहिलं तूप लावलेलं होतं, तर त्याच्यात आता पीठ काढून घेते। हे बघा गरम असल्यामुळे मी थोडंसं चमच्याने हलवते। आता थंड झाल्यामुळे मी परत ते हाताने आता चांगलं मळून घ्यायचे। आपल्याला पीठ मळताना जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तुपाचा हात घेऊन पीठ मळून घ्या, ते पीठ अजिबात हाताला चिकटणार नाही आणि छानसं मळून पण होईल पीठ। मोदकाच्या रेसिपीज शक्यतो मुली करत नाही, बायकाच करतात, नवरा म्हणून चांगलं मळा त्याला। तर गमतीचा भाग सोडा, पण व्यवस्थित मळून घ्या पीठ। हे बघा बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट झालेले पीठ छान मळून झालेले। आता त्याचे आपण गोळे पाडून घ्यायचे। हे बघा साधारणतः बघू शकता तुम्ही एवढा आकार ठेवायचा गोळ्याला। हे बघा एवढा आकार ठेवायचा गोळ्याला आणि तो चपटा करून बाकी करून घ्यायचा आणि बाकी सगळे गोळे त्याच प्रकारे करून घ्यायचे। हे बघा गोळे करून झालेले आहेत इथं, बघा बघू शकता गोळ्याला अजिबात चिरा वगैरे कुठेही पडलेले नाही आहेत, एकदम छान पीठ आपलं तयार झालेले। तर आता इथे आपण मोदकाचा साचा घेतलेला आहे, तर त्या मोदकाच्या साच्याचा स्क्रू काढलाय बघा अशा प्रकारे। आता त्याला आपण दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचंय। हे बघा तूप लावून घेते आता।
आणि स्क्रू पुन्हा लावलेला आहे आणि तो तांदळाचा आपण तयार केलेलं पीठ त्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने ते घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. बरोबर साईडने व्यवस्थित लागले गेलं पाहिजे अशा पद्धतीने ते प्रेस करून घ्यायचे आणि बाहेर आलेला भाग सगळं काढून घ्यायचा आहे. बघा आता आपण त्याच्यात सारण भरूयात. ओल्या नारळाचं सारण केलेलं ते थोडंसं आतमध्ये प्रेस करायचं आहे म्हणजे जास्त भरल्या जाईल आणि मोदक खाताना छान लागतो, नुसतं पीठ लागत नाही मग त्याला. हे बघा आता खालच्या साईडने सुद्धा असं पिठाने ते पॅक करून घ्यायचे, बंद करून घ्यायचे मोदक आपल्या खालच्या साईडनं पिठाने. हे बघा बघू शकता. आता बघूया आपला मोदक कसा झालाय. बघा स्क्रू काढून घेते तर मोदक बघूया कसा झालाय उघडून. हा एकदम मस्त मोदक झालाय, छान मोदक झालेला आहे. तर काढताना एकदम अलगद काढायचा आहे, जास्त प्रेस नाही करायचा त्याला काढताना. मस्त कळ्या आलेल्यात मोदकाला, खूप छान झालेला आहे मोदक बघू शकता सगळीकडून. चला दुसरा पण मोदक त्याच प्रमाणे करून घ्यायचा आहे. असा मोदक पटकन होतो आणि जास्त भांड्याचा पसाराही पडत नाही, कारण मी रेसिपी दाखवतानाच अजिबात भांड्याचा पसारा काही पडलेला नाही आहे माझा. आपल्या ते मोदकाचं पीठ जरासं तांदळाचं असल्यामुळे ते चिकट असतं. मग ते आपलं मोदक करायच्या अगोदरच आपण त्या साच्याला ते प्रत्येक वेळेस थोडं थोडं तेल लावून घ्यायचे. जास्त वेळा नाही पण पहिले 2-3 वेळा तेल लावून घ्या म्हणजे बाकीचे मोदक पण चांगले निघतील. हे बघा अशा पद्धतीने त्याचं पण सारण भरून घेतलेले आणि खालच्या साईडनं मोदक अशा पद्धतीने बंद करून घेतलेला आहे. हे बघा दुसराही मोदक आपला खूप छान झालेला आहे, मस्त झालेला आहे, इझी निघालेला आहे, जास्त प्रेस करायची गरज नाही पडली याला, एकदम इझी निघाला आहे. तर अशा प्रकारे सगळ्या मोदकांमध्ये सारण भरून झालेले आहे. तर ते आता आपण उकडून घेऊया. मी ऑलरेडी पहिली कढई गॅसवर ठेवली होती, त्याच्यात पाणी टाकलेलं होतं आणि त्याच्यावर आपण चाळण ठेवली आहे. तर हे बघा दाखवते तुम्हाला, मी चाळणीला सगळीकडून तेल लावलेले आहे. तर त्याच्यात आपण ते मोदक तयार केलेले मोदक आता उकडायला ठेवून द्यायचे. हो का सगळे मोदक काय बसणार नाही आपले, थोडेसे मोदक बसतील, जेवढे बसतील तेवढे आपण उकडून घेऊया. त्याच्यामध्ये 10 ते 15 मिनिटात उकडतात मोदक, जास्त वेळ नाही लागत. आता त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटं वाफाळण्याची. हे बघा गॅस बंद केलेला आहे, 10 मिनिटं झालेली आहेत. बघूया आपण मोदक झालेत की नाही. वा एकदम मस्त आणि पांढरे शुभ्र मोदक झालेले आहेत आपले. एक आपण उचलून बघूया त्याच्यातलं आपलं वाफलले की नाही. हे बघा सगळे मोदक छान वाफरलेले आहेत, आपले मोदक तयार झालेले आहेत. आता त्याच्यावर साजूक तूप आपण एक थेंब टाकून घ्यायचा आहे. तुपाने मस्त लागतात मोदक, अतिशय सुंदर लागतात मोदक तुपाने. आता त्याच्यावर गार्निशसाठी केशरचा वापर करायचा आहे. मी पहिलेच ते केशर दुधामध्ये भिजत ठेवलेली होती. हे बघा केशरने तर एकदम लुक वेगळाच चेंज झाला आहे मोदकचा, खूप छान दिसतात ते सगळे मोदक आणि चवीलाही अप्रतिम झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीने आपले बाप्पा तर खुश होतीलच, पण तुम्हीही घरच्यांना ही रेसिपी करून अगदी खुश करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या आणि मस्त रहा.